नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एम पी सी नॉलेज या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा सर्व विद्यार्थी मित्रांचे स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आपल्या टॉपिकमध्ये घेणार आहोत आरोग्य विभाग भरतीकरिता जे काही तुम्हाला सामान्य ज्ञानाचे प्रश्न विचारत आहेत त्याचा खूपच आरंभी प्रश्न आपल्या आजच्या टॉपिकमध्ये घेऊया. आणि मित्रांनो, आपलं टार्गेट आरोग्य विभाग भरतीचे आपल्याला टार्गेट कम्प्लीट करायचं आहे मित्रांनो. आणि आरोग्य विभाग भरतीकरिता तुम्हाला हा पेपर म्हणजे पेपरामध्ये तुम्हाला 100 गुण दिले जातील व 50 प्रश्न राहतील. बघा, एका प्रश्नाला 2 मार्क राहतील मित्रांनो, आणि तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग आहे आरोग्य विभाग भरतीकरिता नाही. आणि सामान्य ज्ञानाचे प्रश्न तुम्हाला मित्रांनो 16 ते 17 मार्काचे विचारले जातील आरोग्य विभाग भरतीकरिता. तर मित्रांनो, जे काही सामान्य विज्ञानाचे जे काही टॉपचे आपले पेपर आहे म्हणजे जे खूपच इम्पॉर्टंट जे सामान्य विज्ञानाचे प्रश्न आहेत ना, त्या पण आजच्या आपल्या टॉपिकमध्ये घेऊया. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला नक्कीच फायदा ठरेल. चला, वेळ न घालता आपला प्रश्न ओळूया. प्रश्न क्रमांकाचा पहिला बघू. बघा मित्रांनो, रेटिनॉल हे कोणत्या जीवनसत्वाचे रासायनिक नाव आहे? आपल्याला काय विचारले, रेटिनॉल हे कोणत्या जीवनसत्वाचे रासायनिक नाव आहे? तर बघा, आपण ऑप्शन बघा, अ म्हणजे ए, बी कॉम्प्लेक्स, सी व डी. बघा प्रश्न पहिल्यांदा पर्याय उत्तर आपल्या मित्रांनो एक म्हणजेच अ, रेटिनॉल हे ए या जीवनसत्वाच्या रासायनिक नाव आहे. प्रश्न समजा बघू नेक्स्ट. बघा, समुद्राची खोली मोजण्याच्या साधनाला डॉट डॉट असे म्हणतात, तर काय म्हणतात? तर बघा, फोटोमीटर, 2 हायड्रोमीटर, 3 अल्टोमीटर, 4 नोनोमीटर. तर बघा, समुद्राच्या खोली मोजण्याच्या साधनाला फोटोमीटर असे म्हणतात. काय म्हणतात? बघा, फोटोमीटर असे म्हणतात मित्रांनो. हा प्रश्न तुम्ही लक्षात ठेवा मित्रांनो. नेक्स्ट बघू समोरचा. बघा प्रश्न तिसरा, पॉवर्टी अँड इन ब्रिटिश रूल इन इंडिया हा ग्रंथ कोणी लिहिलेला आहे? तर बघा, ऑप्शन बघू मित्रांनो, 1 न्यायरांडे, 2 दादाभाई नौरोजी, 3 फिरोजशहा मेहता, 4 सुहास सावरकर. तर बघा, पॉवर्टी अँड इन ब्रिटिश हा रूल इंडिया हा ग्रंथ दादाभाई नौरोजी यांनी लिहिलेला आहे. तर कोणी? दादाभाई नौरोजी यांनी लिहिलेला आहे. प्रश्न नेक्स्ट बघू मित्रांनो समोरचा. बघा, एक गाव एक पानवटा ही चळवळ डॉट डॉट या समाजसुधारकाने सुरू केली. बघा, एक गाव एक पानवटा ही चळवळ या समाजसुधारकाने सुरू केली. तर कोणत्या समाजसुधारकाने सुरू केली? तर बघा, बाबा आढाव या समाजसुधारकाने ही चळवळ सुरू केलेली. कोणती? बाबा आढाव. नंतर समोरचा प्रश्न बघू नेक्स्ट. बघा पाचवा, भारतातील सर्वात उंच पर्वत शिखर डॉट डॉट हे आहे. तर कोणत्या सर्वात उंच शिखर आहे? तर बघा, K2. आपल्या सर्वांनाच माहिती आहे कोणतं सर्वात उंच पर्वत शिखर K2 हे आहे मित्रांनो. लक्षात असू द्या प्रश्न. समोरचा बघू नेक्स्ट. बघा, उगवत्या सूर्याचा देश असे कोणता देश म्हणून देशाचे वर्णन केलेलं आहे? बघा, उगवत्या सूर्याचा देश म्हणून कोणत्या देशाचे वर्णन केलेलं आहे? ऑप्शन बघू, जपान, सिंगापूर, म्यानमार व चीन. तर बघा, उगवत्या सूर्याचा देश म्हणून आपल्या जपान या देशाचा वर्णन केले आहे. तर कोणता? जपान. प्रश्न लक्षात असू द्या मित्रांनो. नेक्स्ट बघू समोरचा सातवा. बघा, भारतीय हरित क्रांतीचे शिल्पकार कोणास म्हटले जाते? ऑप्शन बघू, जगदीशचंद्र बोस, 2 राजा रमण्या, 3 डॉक्टर स्वामीनाथन, 4 जयंत नारळीकर. तर बघा, प्रश्न सातव्याला पर्याय उत्तर आपलं मित्रांनो, तर बघा, 3. तर काय आलं? 3. डॉक्टर स्वामीनाथन हे हरित क्रांती शिल्पकार म्हणून ओळखले जातात. कोण? डॉक्टर स्वामीनाथन. समोरचा प्रश्न बघू नेक्स्ट. बघा आठवा, गरिबी हटाव ही प्रसिद्ध घोषणा डॉट डॉट या भारतीय पंतप्रधानांनी केली. तर कोणत्या भारतीय पंतप्रधानांनी केली? ऑप्शन बघू, 1 पंडित जवाहरलाल नेहरू, 2 इंदिरा गांधी, 3 राजीव गांधी, 4 लाल बहादूर शास्त्री. तर बघा, प्रश्न आठवत पर्याय उत्तर आलं आपल्या मित्रांनो, 2 म्हणजेच इंदिरा गांधी यांनी गरिबी हटाव ही प्रसिद्ध घोषणा या पंतप्रधानांनी म्हणजे ही पंतप्रधान महिला यांनी केलेली आहे. तर कोणत्या? इंदिरा गांधी यांनी. प्रश्न नेक्स्ट बघू समोरचा नववा. बघा, राष्ट्रपतीची निवड करण्याच्या प्रक्रियेत खालीलपैकी कोणाचा सहभाग नसतो? तर बघा, लोकसभा सदस्य, 2 राज्यसभा सदस्य, 3 विधानसभा सदस्य, 4 विधान परिषद सदस्य. तर बघा, प्रश्न 9व्यातलं पर्याय उत्तरावर मित्रांनो, 4 म्हणजेच विधान परिषद सदस्य या राष्ट्रपतीची निवड करण्याच्या प्रक्रियेत यांचा सहभाग नसतो. कोणता? विधान परिषद सदस्य. प्रश्न नेक्स्ट बघू मित्रांनो समोरचा 10वा. बघा, 9व्या कायद्याच्या प्रस्तावाला डॉट डॉट असे म्हणतात, तर काय म्हणतात? 1 ठराव, 2 अध्यक्षदेश, 3 वटहुकूम, 4 विधेयक. तर बघा, प्रश्न 10व्याचा पर्याय उत्तर आलं मित्रांनो, 4 म्हणजेच विधेयक. 9व्या कायद्याच्या प्रस्तावाला विधेयक असे म्हणतात. प्रश्न नेक्स्ट बघू मित्रांनो समोरचा. बघा, स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये महिलांना किती आरक्षण असते? तर बघा, महिलांना हे 50% आरक्षण असते मित्रांनो. किती? स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये महिलांना 50% आरक्षण असते मित्रांनो. हा प्रश्न तुम्ही लक्षात ठेवा. नेक्स्ट बघू समजा प्रश्न 12वा. बघा, जिल्हा परिषदेच्या सदस्याकरिता किमान वयोमर्यादा किती आहे? तर बघा, 18 वर्ष, 21 वर्ष, 25 वर्ष व 36 वर्ष. तर बघा, हे 21 वर्ष ही जिल्हा परिषद सदस्याकरिता ही किमान वयोमर्यादा असते. किती? 21 वर्ष मित्रांनो. नेक्स्ट बघू समजा प्रश्न मित्रांनो
तेरावा बघा, स्वतंत्र महाराष्ट्र राज्यांचे पहिले राज्यपाल कोण आहे? तर बघा, गवा, माळवणकर, यशवंतराव चव्हाण, श्रीप्रकाश यापैकी नाही. तर बघा प्रश्न तिसरा, पर्याय उत्तराल मित्रांनो श्रीप्रकाश हे स्वतंत्र महाराष्ट्राचे पहिले राज्यपाल आहे. तो कोण? श्रीप्रकाश मित्रांनो. नेक्स्ट बघू समोरचा 14वा. बघा, भाषेचे स्पष्टीकरण करणाऱ्या शास्त्राला डॉट डॉट म्हणतात. काय म्हणतात? व्याकरण, भाषाशास्त्र, लिपी व बाराखडे. तर त्यांना काय म्हणतात? तर बघा प्रश्न 14व्या, तर पर्याय उत्तर आपल्या मित्रांनो एक म्हणजेच व्याकरण असे म्हणतात. आणि मित्रांनो हा व्हिडिओ जर तुम्हाला कसा वाटला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.